वर्सेटाईल महाराष्ट्र यूट्यूब चॅनल तसेच नई रोशनी बहुउद्देशीय सामाजिक संस्था औरंगाबाद यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन काव्य वाचन स्पर्धा मी सौमेघना संपतबाई राणा तारापूर जिल्हा पालघर या इथून सहभागी होत आहे। माझ्या कवितेचं नाव आहे जय जवान। रक्षणासाठी मायभूमीच्या सतत सीमेवर शूरवीरांची फौज तैनात देशप्रेमासाठी पर्वा न करता रात दिनाची हिवाळा पावसाळा नाही उन्हाळ्यात कधी नाही घेत सुट्टी हजेरी लावी प्रत्येक ऋतूत जरी आले अश्रू नयनी हृदयात आठवणींचा पाझर क्षणात सारे विसरून अर्पिले जीवन मातृभूमीवर जय जवान तुमचाच होऊ द्या जगभर जय जयकार शतशः नमन तुमच्या कार्याला कसे फेडता येईल तुमचे बहुउपकार धन्यवाद।